नमस्कार, मी श्वेता। डिलिशियस मेजवानीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे। आज आपण एक अशी आगळीवेगळी भाजीची रेसिपी करणार आहोत जी तुम्ही याआधी कधीही खाल्ली नसेल, आणि ती म्हणजे मलईची किंवा सायची भाजी। अगदी 5 मिनिटात ही भाजी बनते आणि चवीला अप्रतिम अशी लागते। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। इथे सर्वात प्रथम आपल्याला कढईमध्ये 2 टीस्पून तेल घालून घ्यायचं आहे। तेल अगदी कमी वापरायचं आहे, कारण सायमध्येही तुपाचं प्रमाण असतं। तेल तापलं की यामध्ये आपण मोहरी घालून घेऊया, आणि मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला जिरे घालून घ्यायचे। आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ, आणि तो छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला। आता आपला कांदा चांगला परतून झालेला आहे। यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊ, आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे आपल्याला। आता आपले टोमॅटोही छान परतून झालेले आहेत। आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि पाव चमचा लाल मिरची पावडर घालून घेऊया, आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। इथे माझी लाल मिरची पावडर जास्त तिखट असल्यामुळे मी प्रमाण कमी ठेवलं आहे। तुम्ही तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। आता आपण गॅस फ्लेम ऑफ करून घेऊ, आणि हे थोडं थंड झालं की मग आपल्याला यामध्ये साय घालायची आहे। अशाच नवनवीन रेसिपीसाठी डिलिशियस मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा। आता आपण जे कांदा टोमॅटो परतून घेतलं होतं ते कोमट झालेलं आहे। यामध्ये आता आपण अर्धी वाटी साय घालून घेऊ। या भाजीसाठी तुम्हाला ताज्या दुधाची साय वापरायची आहे, खूप दिवसांची साय वापरायची नाही आहे। जर तुम्ही खूप दिवसांची साय वापरली तर भाजीला थोडी कडू आणि आंबट अशी चव येईल। आणि लक्षात ठेवा, साय घालताना आपल्याला गॅस फ्लेम ऑफ ठेवायचा आहे। जर तुम्ही गॅस फ्लेम ऑन ठेवला तर या मलईचं पूर्ण तूप तयार होईल। यावर तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीर घातली तरीही चालेल। तर आपली ही मस्त मलईची किंवा सायची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे। आता आपण ही सर्व करून घेऊ। जर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा। तुम्ही जर अजून डिलिशियस मेजवानीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे जेव्हा माझा नवीन व्हिडिओ येईल तेव्हा सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।